Good morning. Good morning. Good morning. अरे नमस्कार भावना, परत स्वागत करतो तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे सोम फुलोरे ब्लॉग्स. जस्ट उठलोय आता, दोघांना घेऊन जातो, थोडा वर्कआउट करतो आणि मग आंघोळ करून तुम्हाला भेटतो. वर्कआउट पण झालंय, आता आंघोळ करतो, फ्रेश येतो. काय बोलू बसला बघा तो कसा. जा तिचा जा तिथे इकडे. आता या दोघांना फिरून आणूया पटकन. चला, हा ग्राउंड आहे एक आमच्या इकडचा पारसिक बँक आहे ही, अंदीच्या खाली एक ग्राउंड आहे, तिथे आम्ही फिरायला आणतोय ना. आणि ही एवढी आळशी आहे, इथे यायलाच नाही मागत. बघा, हिला बांधून ठेवलं इथे, होम काहीतरी आणायला गेला तर असंच हिला बांधून ठेवतो आम्ही. उभा बघा कसा आहे. आणि आम्ही जरा पण लांब गेलो ना तर भुकायला सुरू होतो. तिला वाटतं आम्ही तिला सोडून चालले म्हणून. ही तर माशा पकडण्यातच बिझी आहे, जाऊ दे. फायदा वे भावांनो, हा बघा, हा इथे अख्खा बाजार भरतो इथे, अख्खा इथून ते पार तिथे टोकापर्यंत. काहीतरी 3 वाराला बाजार भरतो असं काहीतरी ना, इथून अख्खा तिथपर्यंत. तर भावांनो, आता मम्मीने एक नवीन डिस्कवर केलं आहे. बोलते का माझा म्हणजे उजवा डोला फडकला ना बायकांचा, का काहीतरी वाईट होतं. काय बोल आता. काय तुझा उजवा डोला फडकतोय, मग काय होईल? 4 दिवस झाले आज डोळा. मग काय होईल? असं म्हणतात का, हा डोळा फडफडला ना, उजवा डोळा लेडीज लोकांचा, का चांगलं नसतं, वाईट बातमी ऐकायला येते. काय अंधविश्वास, काय ना काय बोलतात. ए जॅकी, तुझा उजवा डोळा फडकते का? हा होय, तुझा उजवा डोळा फडकते का? दाखव तुझा उजवा डोळा, दाखव. नाही फडकत यायचा. त्याचा फडफडला तर चांगला असतो. जेंट्सचा उजवा डोळा फडफडला का चांगली बातमी येते, धनलाभ होतो. काही म्हणजे काही, हा काही. जेंट्सचा उजवा डोळा फडकला का चांगलं होतं, आणि बायकांचा उजवा डोळा फडकला खराब होतं. काय म्हणजे काय, कुठे कुठे वाचलं, कुठे तू वाचलं रे, असं पहिल्यापासून म्हणतात मोठी लोक. काही पुराने लोगों ने कहा है, कहावत है ये. पुराने लोग गए, अब नया जमाना है, समझे क्या? हाँ, काही म्हणजे काय सायंटिफिक रिझन. हा आई, काय हे खरं आहे का? काय का बायकांचा उजवा डोळा फडकला का काहीतरी वाईट बातमी येते? काय नाही, हिला पण नाही माहित, ही जुन्या जमान्याची आणि तुला माहिती आहे. ती जुन्या जमान्याची आहे का? हा, म्हणजे तुझ्या पाठच्या पिढीची तर आहे ना. नाही, डाव्या डोळ्याचं बरोबर सांगते. हा बरोबर आहे, काहीतरी वाईट बातमी येते असं. अरे म्हणजे नुकसान होतं काहीतरी, आपलं काहीतरी खराब बातमी येते, पैसे डुबतात. असं काहीच नाही, कोणीतरी पाहुणा मनुष्य येत असतो. हिचे पाहुणे येतात, हिची काहीतरी वाईट बातमी येते. तुझी काय येते रे? हा, काय बोलतो? तिचे पाहुणे येतात, तिची वाईट बातमी येते. तुझी काय येते? कशासाठी?
उजवा डोळा भडकला का? स्ट्रेसमुळे फडकतो तो. ते सांग जरा, यांना सांग, जोरात बोल जरा. यांना सांग जरा, त्याला विचार. सांग. स्ट्रेसमुळे फडकतो. स्ट्रेस सहला का? स्ट्रेस येतो, स्ट्रेस. योगा कर योगा, मग थांब. समजलं का? योगा करत जा रोज. आता आणि डॉक्टरनी इलाज सांगितलंय ना, मग करायलाच पाहिजे ना. आणि तू तुझा पण रोजचे डोळा फडफडते. 4 दिवस झाले, 4था दिवस जायला पण चालू. पये हा डोळा उजवा. त्याला काय हवं कसा होतोय हवं. त्याला पुटकुडी आहे, पुटकुडी. चुप. काहीतरी फोडी येणार. नाही हो, फडफडतोय अशी पापणी अशी सतत कंटिन्यू फडफडतो, त्याच्यामुळे मला काय सुचत पण नाही. म्हणजे काही काही सांगायला पाहिजे. कुछ भी. आणि असं काय झालं नाही, थंड लागते. एक टोप येईल त्याच्यावर. काय करायची गो टोप आपल्याला? मग चहा बनवायचं घेऊ ना भांड. काय गरज नाही, राशीची भांडी आहेत. अहो पण केस फेकणार असं काहीतरी भेटेल ना आपल्याला, ती हे घेऊ, पुरण बनवायची चाळण. हा ती नाही ना आपल्याकडे. घोड्याची शेपूट का पण लावले का? नाही ना, माझेच आहेत. गोऱ्याची शेपटकला लावायची. येडा त्याला काय यश धंदा आहे काय? शेपट ना जा टापत जाईल का? अगं, ए तुला हे जादू दाखवू काय? जादू हा दाखव. तुला पण बघायचे जादू? दाखव आता, काय तू दाखवशील ते बघ. तुला बघायचे जादू? हा, जादू बघायचे का? काय मी एक डिस्कवर केलं. खुशबू तेरा नजर. कोण बकरा कोण बनणार आहे? तू का तो? त्याला बनवलं त्याला. तू बन, तू थांब, मी आलो लगेच. बकरा बनवतो साईला. हा प्रँक आहे, प्रँक. मी मुद्दामून मॅजिक ट्रिक बोलतो. काय ऐकायला आली तू? काय नाही बघा. ऐकायला आले. जॅकीला जेवायला देते. ते ना मग. मग देते ना. तू काय गपचूप इथे येऊन काय सांगतोस, काय करतेस? छुट्या बनायची का? आम्ही सगळे इथे मी मॅजिक आंधळी नाही. मी मॅजिक ट्रिक बनवतोय, थांब त्या. वेस्ट नको करू रे, ठेवले ते मी. अरे काय करू ते मी याच्या नादात ते पण विसरू. थांब रे थांब. तुला नाही सांगत, जॅकीला सांग. पण त्याआधी सबस्क्राईब करा. जर जादू बघायचा असेल तर हे पटकन हे बघा. ह्याच्याने आपण मॅजिक ट्रिक करणार आहे आता, आणि आई करणार आहे ती. आई जरा नीट बस, आणि इथे बस, इथे बस, बस इथे. हां, आणि आली का ग? कुठे गेली? आली. आता काय कर माहिती आहे का? तो मीठ घे, मीठ घे ना हातात, चिमटीवर. हां, जरा पकड रे. ऐ जरा कॅमेरा पकड ना. आता टाक, आणि असा हट्टे त्याच्यावर. असा गरम लागते का? गरम गरम काय लागते का? दिसतंय ना? नाही लागते गरम. हे माझा हातावर मारला त्यांनी. ते हात माखवला ते पिल्याचा. कशी वाटली आई मॅजिक ट्रिक? खराब, बेकार. काय केलंस रे? असा होता हात ठेवायचं, टपकन मारला. बरं अंगावर नाही. साडी धुवायला सांगला.
कशी वाटली आई ट्रिक आई? मार खाशील आता, मार. थांब जरा, तुला मी दाखवते. थांब कशी वाटली मॅजिक. ओ भाई कुत्रिया. ती जा. नाही. तर भावानो, तुम्हाला कशी वाटली मॅजिक ट्रिक कमेंट करून सांगा. आणि आता छोट्या सेंटा पण कॉलेजला गेले, ती पण आल्यावर तिच्याबरोबर सेम ट्रिक करायचे. आता आई तर भाई मी खपलं, आई तर मला मारणं. तर बघू आता म्हणजे छोट्या सेंटा आल्यावर तिच्यावर पण करूया. ती बघायची का गं? कसली मॅजिक ट्रिक? जे मी दाखवते थांब जरा, बाहेर चल. जेवून दे ना मला. नाही जेवून बिवून नाही, मला आता दाखवायचं. आले आले कधी पण माझंच डोकं खायला येतोस. मला खायचंय तुझं डोकं चांगलं आहे ना, एकदम टेस्टी. बरोबर, तुझ्याकडे नाही पण तू माझ्याकडनं घेतोस बरोबर ना. बरोबर. चला आता मॅजिक ट्रिक दाखवू. बदला लिया जाईल. बाहेर आलोच मी. तुला बघायचं ना मॅजिक? नाही. हां तरी पण मी दाखवणार. हे घे, इथे असा हात ठेव, असा हात ठेव वरती ठेव ना. ऐक ना, हां हे बचकाने हरकतीनं जुनी झाली. काय करणार आहे? पहिलीत असताना करत, तू माझ्या हातावर फटका मारणार, मला हात त्याच्यात पडणार, माझा हात मागणार. मला फसवणं एवढं सोपं नाही. चालेल का? तुला नव्हतं माहित? मग तुला नव्हतं माहित? सोपं नाही. तुला माहितच नव्हतं. मग नव्हतंच माहित. हे कॉमन सेन्स आहे. तू बोलशील असा हात ठेवून, तू असा हातावर हात मारणार, झालं पचका. शी यार, तुझ्यामुळे झालं यार आई. चौथी हा काय हा? पहिलीत जाऊ दे, असताना चल. आपला पचका झाला आईमुळे. तर चला भावांनो, हा व्लॉग इथेच संपूया. ही मॅजिक ट्रिक तुम्ही वापरू शकता कोणावर पण, म्हणजे पप्पा सोडून. पप्पांवर वापरले तर पप्पा त्या हाताने कानाखाली. कोणालाच नाही माहित, कोणालाच नाही माहित. चला भावांनो, हा व्लॉग इथेच संपूया. जर मॅजिक ट्रिक आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. येतो.